निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। सादर करीत आहे कथा भगिनी निवेदितांच्या, लेखिका दीपाली कात्रे, अभिवाचन ऋतुजा पंढरपुरे, योगेश सप्रे। वीराष्टमी। सरलादेवी, ही पदकं बाहून घ्या। निवेदिता त्यांच्या हातात पदकं ठेवत म्हणाली, हो सिस्टर, खूप छान आहेत ही, प्रेरक आहेत। एका बाजूला स्वामी विवेकानंद, दुसऱ्या बाजूस तुमचे आवडते वज्रचिन्ह। हसतच सरलादेवींनी पदकं जागेवर ठेवली। निवेदिता खिडकीच्या बाहेर बघत म्हणाली, सरलादेवी, शेवटी 1902 साल उजाडलं बघा। या स्पर्धा बेलूर मठाच्या परिसरात व्हाव्यात असं केव्हापासून आपण ठरवत होतो, पण स्पर्धेच्या वेळी अस्त्रविद्या संमेलन भरवायचं आहे, त्याचीही चांगली तयारी झाली पाहिजे। माझ्यासाठी हा वेगळाच अनुभव। निवेदिता म्हणाली, सिस्टर, बंगालमध्ये युवक युवतींमध्ये नवचैतन्य निर्माण होईलच आता। हो, पराक्रमाची प्रेरणा उत्पन्न होऊन सगळे एकत्र येतील, हेच तर ध्येय आहे आपलं। तुम्ही महाराष्ट्राबद्दल काही सांगणार होतात। हो देवी, महाराष्ट्रात दसऱ्याच्या दिवशी आयुध पूजन केलं जातं। सगळेजण आपल्याकडची शस्त्र बाहेर काढतात, स्वच्छ करतात, झेंडूची फुलं वाहून पूजा करतात, म्हणजे शस्त्रांकडे पाहून वीरवृत्ती जागी होत असेल। कोलकात्यात सुद्धा दुर्गाष्टमी असते की? निवेदितानं म्हटलं, हो ना, दसऱ्याच्या आधी दुर्गामातेची मूर्ती तयार करतात, उत्साहानं पूजन होतं, सरलादेवींनी सांगितलं। पण देवी, महाराष्ट्र वेगळाच आहे। स्वातंत्र्यासाठी ही तरुण मंडळी एकत्र येतात, इंग्रजांच्या नकळत व्यायाम करतात, बलदंड होतात, कुस्ती नावाचा खेळ खेळतात म्हणे। हो ना, पहिलवान कुस्ती खेळतात, पेच घालतात आणि त्यातून हळूच निसटतात। वाह, काय छान! शरीरबळ बुद्धिबळ एकाच वेळी दोन्ही जोपासलं जातं। आक्रमण कसं करावं, प्रतिकार कसा करावा ह्याचं प्रशिक्षण आखाड्यात मिळतं। इंग्रजांच्या विरुद्ध लढण्याचे हे सोपे मार्ग। निवेदिताचे हात शिवशवू लागले। सिस्टर, मनात काय आहे तुमच्या? तेच, आपण देखील इथे सुरू करावं, वीरवृत्तीचं संगोपन केलंच पाहिजे। मी ऐकलंय, तिथे आखाड्यात दांडपट्टा, खड्ग, बोथाटी कशी चालवायची तेही शिकवतात, तलवार ढालीचा प्रयोग करून दाखवतात। ठरलं तर सिस्टर, आपण अस्त्रविद्या संमेलन भरवणार आहोत ना, तेव्हा महाराष्ट्रातील युवकांना बोलवायचं, सरलादेवी उत्साहानं म्हणाल्या। हो, छान कल्पना आहे, स्वामीजींच्या कानावर ही कल्पना गेलीच पाहिजे। सिस्टर, स्वामीजींना बरं नसलं तरी ते त्या खिडकीतून स्पर्धा बघू शकतील ना? हो तर, भारत हा एक सामर्थ्यवान देश करायचा असेल तर व्यवहारी मार्ग लोकांपुढे या तरुणांसमोर ठेवला पाहिजे। स्वामीजींना तेच अपेक्षित आहे। लोखंडापेक्षाही अधिक बळकट बंधुभावना जागृत होईल या खेळानं। काली मातेची कृपा सदैव आपल्या पाठीशी आहेच। सिस्टर, स्वामीजींनी, गुरूंनी हे देखील सांगितलं ना, सामर्थ्यावरच कार्याची पूर्ती अवलंबून असते।
देवी, स्वामीजींनी गुरूंनी हे देखील सांगितलंय ना, आपल्या ठिकाणी प्रामाणिकपणा असेल तर व्यक्तीला आपला ध्येय शिखरापर्यंत सहज जाता येतं. आपण आत बाहेर एक असावं, विचार आरसपाणी असावेत. जसे आपण आहोत तसंच दिसलं पाहिजे. हे आरसपाणी म्हणजे पारदर्शी. हो, खरंय. भगिनी निवेदिता आणि सरलादेवी आता वीराष्टमी कशी करावी याचा विचार करू लागल्या. क्रांतिकारकांना एकत्र आणण्यासाठी भगिनी रात्रंदिवस विचार करीत होती. संपूर्ण दिवस अत्यंत व्यग्रतेत असायची. कठोर परिश्रम करणं हे आता नेहमीचं झालं होतं. अग्निशिखेप्रमाणे तळपत राहिलो की त्याच्या ठिणग्या इतरत्र उडतील, हाच तिचा विश्वास होता. प्रेमाचं झाड. लक्ष्मी दिदीनं कमरेला शेला बांधला. 2 गिरक्या घेतल्या. बलराम नृत्यासाठी त्यांनी पडदे बांधले. तुम्ही सगळे इथे बसा हा, आता मी नृत्य करून दाखवते. लक्ष्मी दिदी म्हणजे रामकृष्ण परमहंस यांची पुतणी. रामकृष्णांच्या पत्नी शारदामा लक्ष्मी दिदींना खूप आवडत. ते दोघींची गट्टी होती. शारदामांसाठी ते भजन म्हणत, धार्मिक नाटकातील संवाद म्हणून दाखवत. एरवी हे घर शांत असे, पण लक्ष्मी दिदी आल्या की घर आनंदानं भरून जाई. निवेदिताला पण असं घर आवडे. शारदामा म्हणाल्या, लक्ष्मी, आज कालीमाता आणि सरस्वतीचा अवतार बघायचाय, तयारी कर. नाही हा, आज भगिनीने बंगाली भजन म्हटलं तरच मी अवतार घेईन, त्या निवेदिताकडे बघत म्हणाल्या. निवेदिता खाली बसली होती. निवेदितानं फक्त डोळे मोठे केले आणि मानेनच नकार दिला. पण लक्ष्मी दिदी, आज कदंब वृक्षाखालचा कृष्ण सजून आला पाहिजे, निवेदिता हसत म्हणाली. लक्ष्मी दिदी उत्साहानं तयारीला लागल्या. पितळी दागिने, वेशभूषा बदलण्यासाठीचे आवश्यक कपडे. झाली की तयारी. आनंदानं नकला करीत होत्या. जमलेले खो खो हसत होते. त्यांचा गळा गोड होताच, पण स्मरणशक्ती वाढवण्यासाठी नाटकातले किंवा पुस्तकातले विविध उतारे पाठ करीत, मध्येच कीर्तन करीत. अशा प्रकारे बुद्धीला तेज प्राप्त होतं, असं त्या म्हणत. दीदी, मला साधक रामप्रसादांची भजनं पण आवडतात, निवेदिता सहजच म्हणाली. पण आज मी जगदात्री देवी हा. लक्ष्मी दिदीनं आपला उजवा हात आशीर्वाद देण्यासाठी वर उचलला. लगेच निवेदिता ओणवी झाली. बसा माझ्या पाठीवर, मी सिंह आहे. लक्ष्मी दिदी टुणकन बसल्या. निवेदिता सिंहासारख्या डरकाळ्या फोडू लागली. शारदामा, इतर महिला पोट धरून हसू लागल्या. निवेदिताचं दिदींवर खूप प्रेम होतं. निवेदिता एका पत्रात लिहिते, लक्ष्मी दिदींना सुख दुःख समान आहे. त्या अहंकारी नाहीत. लहान मोठ्यांशी प्रेमाने वागू शकतात. प्रेमाचं झाडच त्यांनी आपल्याजवळ वाढवलं आहे. पत्र त्यांनी पुन्हा वाचलं नेहमीप्रमाणे. प्रेम करणं हा गुण भारतात पदोपदी जाणवतो. तरी हे लोक आपापसात का भांडतात? आपणही भारत आपला देश आहे असं म्हणतो. ही प्रेमाची झाडं एकमेकांमध्ये गुंफली गेली पाहिजेत, निवेदिता स्वतःशी विचार करत होती. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.